सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी जलमहेन्द्रकन्या धर्मवती वेदिका सीता वेद्रवती महासुरनदी ख्याता जया गंडकी पूर्णदले समुद्र सहिता योगामाधी शिरमणीचा अथवा जो पार्वती पती जो कैलासी करिवास अथवा गंगा जयाची सती भाडी चंद्र तसेच नाग शरीरी जाचारः ती सदा तो शंभू त्रिपुरारिया वधुवरा रक्षो सदा सर्वदा रामो विजयते रामं रमे रामये रामेणाचरतमो रामाय तस्मै नमः रामनारायणं वरदं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तया सदा भवतु मे गाये विधो रथविला जगी प्रगटला ब्रह्मा तसा भासला वेदार्थ बनला वनी तपला शास्त्रे कथी चांगला अटराई बदला पुराण लीला तो पांडव तोची व्यास करा मनी निटधरा दहावी जन मालपुर्या शुंगल आली लग्नरी समीप नवरा देवो वागरा करणे मोहे करा विभुली वादंत्रे करणे सदा मंगल सावधाना तो आहे तो खूपच विषय जीव घेऊन येतात आदित्यादी प्रमुख पंचायत सहस्रमूर्ते सहस्रपादन गौरवावे सहस्रनामे पुरुषाशांत अनंत कोटी युगधारिणे महा सकलाराधने सुवर्जित कृतवर्षनाम व्यवहारिके द्वादशायां तिरुपतिवारणक्षत्रेवां पुण्यायां पुण्यकाले महापुण्यासु बदितौ गोपालकृष्णदेवताभ्यो नमो नमः इत्यादि प्रमुख पंचायत देवता प्रियंतां तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु जपमध्ये सुरवर्णमन्त्रतंत्र लोकदोष प्रायश्चितार्घ्यं नामत्रे जपं करिष्ये अच्युतान्मानन्तान्मा गोविन्दान्मा विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः
ಇಲ್ಲಿದಿ ಇಲ್ಲದಿ अशी आमकां दिवंक ताकद दी म्हणना आनी काय ना सारखे नाही वाटा मरे पुढे विचारून जाता एक सुभाषाकडे जाऊ अरे हे काय गेला